स्पर्श तुझ्या प्रेमाचा चॅप्टर 2 सई आणि ईशा. लिफ्टनं टॉप फ्लोअरकडे निघाल्या. या दरम्यान ईशा खूप उत्साही होती. ती सईला सतत कंपनीबद्दल सांगत होती. सीईओचं ऑफिस पूर्ण टॉप फ्लोअर व्यापून आहे. बहुतेक कर्मचाऱ्यांसाठी तिथे जाणं वर्ज्य आहे. फक्त जे त्यांना थेट रिपोर्ट करतात किंवा काही अतिशय महत्त्वाचं काम आहे तेच तिथे जाऊ शकतात. ईशानं माहिती पुरवली. सई शांतपणे ऐकत होती. तिला तिच्या नवीन बॉसबद्दल शक्य तितकी माहिती हवी होती. त्यामुळे हे सगळं ऐकून घेणं तिला उपयुक्त वाटत होतं. अचानक ईशा थांबली. मग सईकडे वळून तिने सहजपणे विचारलं, ऐकलंय की तू याआधी प्रॉस्पॅरिटी ग्रुपच्या परदेशातील एका ब्रँचमध्ये काम करत होतीस. अचानक तुला मुख्यालयात का हलवलं? तुला मिस्टर किर्लोस्कर आधीपासून ओळखत होते का? ईशाच्या डोळ्यात कुतूहल स्पष्ट होतं. हे उघड होतं की ती केवळ गॉसिपसाठी माहिती काढण्याचा प्रयत्न करत होती. प्रॉस्पॅरिटी ग्रुपच्या इतिहासात कधीही कुणालाही मुलाखत न देता नोकरी दिली गेली नव्हती. खरं तर इथे नोकरी मिळवण्याची प्रक्रिया इतर कुठल्याही ठिकाणपेक्षा अधिक कठीण होती. पण सईनं तो विक्रम मोडला होता. कंपनीतल्या इतर कर्मचाऱ्यांमध्ये चर्चा होती की सई कोणती तरी खास व्यक्ती आहे. त्यामुळेच ईशाला जाणून घ्यायचं होतं की सीईओनं स्वतः तिला का इथे हलवलं असेल. हे तर सर्वश्रुतच होतं की या नोकरीसाठी अर्ज करणारे बहुतेक जण फक्त CV सबमिट करताना अपात्र ठरत, कारण मयामचे निकष खूपच कडक होते. ईशाचं हे खोदून विचारणं सईला खटकलं. तिला दुसऱ्यांच्या खाजगी गोष्टींमध्ये नाक खुपसणारे लोक अजिबात आवडत नसतात. तिने ईशाच्या वर्क आयडीकडे नजर टाकली आणि थंडपणे म्हणाली, माझ्या माहितीनुसार PR प्रोफेशनल्सकडे उच्च भावनिक बुद्धिमत्ता असावी लागते. ते आपल्या कामात लक्ष केंद्रित करत असतात. याचा अर्थ सईनं तिला थेट मर्यादा ओलांडल्याचं सांगितलं. सईचे बोलून झाले आणि त्याच वेळी लिफ्ट टॉप फ्लोअरवर थांबली. ती एक शब्दही न बोलता बाहेर पडली. ईशाचा चेहरा साफ उतरला होता. तिनं दात ओठ खाऊन सईच्या पाठीकडे रागानं पाहिलं. ही नवीन आलेली कोण समजते स्वतःला? माझ्याशी अशा सुरात बोलायची तिची हिंमत कशी झाली? ईशा मनात संतापून म्हणाली. दोघी मयांकच्या केबिन बाहेर थांबल्या. ईशानं घड्याळ पाहिलं आणि कोपऱ्यात जाऊन फोन केला. परत येऊन ती म्हणाली, मिस्टर किर्लोस्कर थोडे बिझी आहेत. थोडा वेळ थांबावं लागेल आपल्याला. सईनं फक्त हलकेच मान डोलावली. काही क्षण तशीच शांतता पसरली होती. मग ईशा सहजपणे बोलली, माहीत आहे का मिस्टर किर्लोस्कर उशिरा का येत आहेत? तिला अजूनही सईचा उद्धटपणा खटकत होता, म्हणून ती थोडंसं तिचं महत्त्व दाखवायचं ठरवत होती. पण सईला तिच्या बॉसचं ऑफिसच्या बाहेरचं आयुष्य अजिबात महत्त्वाचं वाटत नव्हतं, म्हणून ती काहीच बोलली नाही. ईशानं त्याकडे दुर्लक्ष करत त्रासदायक आवाजात बोलायला सुरुवात केली. त्यांची बायको आजच परत आलीये, म्हणून त्यांनी आजचं सगळं काम बाजूला ठेवलं आणि तिला घ्यायला विमानतळावर गेलेत. किती गोड ना? डोळे स्वप्नाळू करत ईशानं छातीवर हात ठेवले आणि थोडं हळहळत म्हणाली, असं वाटतं की त्यांनी इतक्या लवकर लग्न केलं हीच एक खंत आहे. त्यांची बायको किती नशीबवान असेल ना? ती कशी दिसत असेल बरं? या शब्दांनी सईला सकाळी घडलेली गोष्ट आठवली. काही स्त्रिया खरंच नशीबवान असतात असं वाटलं. तिचा बॉस मयांक मयूरपेक्षा नक्कीच चांगला वाटत होता. सई जवळपास 1 तास विमानतळावर थांबली होती आणि मग मयूरने एक छोटा मेसेज पाठवला, बिझी आहे, येऊ शकणार नाही. किती हास्यास्पद, कारण प्रॉस्पॅरिटी ग्रुपच्या सीईओच्या कामापेक्षा त्याचं काय काम महत्त्वाचं असेल? अचानक लिफ्टचा आवाज झाला. ईशानं पटकन आपले कपडे नीट केले, केसांमध्ये हात फिरवले आणि चेहऱ्यावर एक कृत्रिम हास्य आणत सईला ओढलं. लिफ्टचे दरवाजे हळूहळू उघडू लागले. एक माणूस जो खास कस्टमाइज केलेल्या सूटमध्ये होता, खिशात एक हात घालून त्यांच्याजवळ आला. त्याचे पाय लांब होते, त्यामुळे त्याच्या पावलं लांबच पडत होती. त्याचे खांदे रुंद होते, पण कमरेचा भाग थोडासा निमुळता. त्याच्या चेहऱ्याचे शार्प फीचर्स एखाद्या ताकदवान आणि आकर्षक मॉडेलसारखे होते. सईने अंदाज बांधला की तो 6 फुटाहून अधिक उंच असेल. त्याच्यातून येणारी आभा खूप तीव्र होती. सईला त्याच्यावरून नजर हटवता येईना. हॅलो मिस्टर किर्लोस्कर.
ईशाचा आवाज सईच्या निरीक्षणात अडथळा आणत होता. थोडं झुकून सईने स्वतःची ओळख करून दिली. हॅलो मिस्टर किर्लोस्कर, मी ओव्हरसीज ब्रँचमधून ट्रान्स्फर झालेली PR प्रोफेशनल आहे. माझं नाव सई मिरजदार आहे. हे नाव ऐकताच मयांकच्या भुवया उंचावल्या. हे नाव काहीसं परिचित वाटत होतं, पण त्याला नेमकं आठवत नव्हतं की कुठे ऐकलंय. त्यानं थोडंसं गोंधळलेलं भासून कपाळावर आठी आणली. पुढच्या क्षणी त्यानं दाराकडे एक हात करत सूचित केलं. चला, आपण माझ्या केबिनमध्ये बसून बोलूया. असं म्हणत तो ऑफिसमध्ये निघून गेला. सई न थांबता त्याच्या मागे गेली. डेस्कवर बसून मयांक त्याच्या हातातल्या फाईलवर नजर टाकत होता. त्यानं खास सईला आपली वैयक्तिक PR ऑफिसर म्हणून निवडलं होतं, कारण गेल्या वर्षी तिनं ब्रांच कंपनीत उत्तम कामगिरी केली होती. तिच्या रेकॉर्ड्समध्ये दिसत होतं की तिनं कंपनीला अशा अनेक प्रसंगांमधून वाचवलं होतं जे कंपनीच्या प्रतिमेसाठी घातक ठरले असते. पण याहून महत्त्वाचं म्हणजे मयांकनं तिच्या रिझ्युमेचं शेवटचं पान उलटलं आणि त्याचे डोळे चमकले. तू डिझाईन करू शकतेस? त्याने विचारले. त्याचा खोल आवाज ऑफिसमधल्या शांततेला तोडतो. हा प्रश्न सईच्या अपेक्षेपलीकडचा होता, पण थोडीशी आश्चर्यचकित होऊनही तिनं शांतपणे मान हलवली. थोडंफार, ती उत्तरली. मयांकनं डोळे वर करत तिच्या शांत चेहऱ्याकडे बघितलं आणि पुढे विचारलं, तू एक PR प्रोफेशनल आहेस, मग डिझाईनचा तुझ्या कामाशी काय संबंध? तू रिझ्युमेमध्ये डिझाईन ड्राफ्ट्स का घातलेस? सई या प्रश्नासाठी पूर्ण तयारीनं आली होती. ती सरळ बसली आणि आत्मविश्वासानं तिनं उत्तर दिलं. प्रॉस्पेरिटी ग्रुप कपड्यांच्या क्षेत्रात पाय रोवण्याचा प्रयत्न करत आहे. एक PR प्रोफेशनल म्हणून ब्रँड इमेज बिल्ड करणं माझ्या कामाचा भाग आहे. म्हणून मी काही डिझाईन ड्राफ्ट्स तयार केले, जे उपयुक्त ठरू शकतात. मयांकनं विचारपूर्वक मान हलवली. त्यानं फाईल बंद केली आणि डेस्कच्या कोपऱ्यात ठेवली. मग तो ईशाकडे वळला आणि आदेश दिला. तिला नीट सेट करून दे. मग तिला एक काम दे. ईशाला थोडा धक्का बसला. बस इतकंच? तिला काहीच समाधान वाटलं नाही. पण तरीही तिनं सौजन्यानं उत्तर दिलं. हो मिस्टर किर्लोस्कर. सई ऑफिसमधून बाहेर पडताच तिने एक सुटकेचा निश्वास टाकला. तिच्या हातांच्या मुठी घट्ट झालेल्या होत्या आणि तिच्या तळहाताला घाम फुटला होता. CEOच्या थंड आणि कठोर चेहऱ्याचा विचार करताच सईला पुन्हा थोडेसे घाबरल्यासारखे वाटले. तिला आतून जाणवत होतं, त्याच्या हाताखाली काम करणं तिला वाटलं होतं त्यापेक्षा खूप कठीण असणार आहे.